नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास झालेला आहे कारण हा आपण व्हिडिओ अलाइट मोशन ॲप सोबतच आणखीन एका नवीन ॲपमध्ये बनवला आहे। तर त्या नवीन ॲपची खासियत अशी आहे की त्या ॲपमध्ये अलाइट मोशन सारखंच ॲनिमेशन फक्त एका क्लिकमध्ये होऊन जातं। तर त्या ॲपची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड नक्की करा। आणि या व्हिडिओमध्ये मी सर्व वापरलेली मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल पण जॉईन करा, तिथून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करू शकता। आणि या मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर देखील मी अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही आपल्या वेबसाईटवर जाऊन एकदम आरामात डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण आपल्या शेवटच्या व्हिडिओच्या टॉप 5 कमेंट्स बघूयात। तर पहिली कमेंट आहे साईराज दादा यांची, तर थँक्स भाऊ असा सपोर्ट करत जा। नेक्स्ट कमेंट आहे रोहन भाऊ यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असा सपोर्ट करत जा। थर्ड कमेंट आहे तेजस भाऊ यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असा सपोर्ट करत जा। फोर्थ कमेंट आहे रोहित कांबळे यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असा सपोर्ट करत जा। आणि आपली शेवटची कमेंट आहे रॉयल गेमिंग यांच्याकडून, तर थँक्स भाऊ असा सपोर्ट करत जा। मित्रांनो, जर तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये शाउटआउट हवा असेल तर तुम्ही आत्ताच जाऊन कमेंट करा। मला जर तुमची कमेंट चांगली वाटली तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शाउटआउट नक्की देईन। तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक मिळेल। तर आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला सर्च करायचं आहे फोटो साइड शो किंवा 4K स्टेटस तुम्ही सर्च करू शकता, किंवा तिथे तुम्ही जाऊन लेटेस्ट पोस्ट बघू शकता। तर तुम्हाला फक्त या व्हिडिओचा थंबनेल मॅच करून आपल्या वेबसाईटवरून सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तिथेच तुम्हाला एका ॲपची लिंक मिळेल। तर त्या ॲपचं नाव आहे फोटो साइड शो मेकर। तर ही ॲप तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवरही देखील भेटून जाईल आणि त्याची लिंक ही तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटून जाईल। तर अशा प्रकारचा आयकन आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर त्या ॲपचा। तर ही ॲप तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या मोबाईल फोनमध्ये इन्स्टॉल करून ओपन करून घ्यायची आहे। मित्रांनो, ही ॲप जरी जुनी असेल तरी या ॲपमध्ये काही अपडेट आलेले आहेत, त्याच्यामुळे या ॲपमध्ये खूप खास ॲनिमेशन अपडेट झालेले आहेत। तर इथे आल्याच्या नंतर तुम्हाला इथे साइड शोवाल्या बटनवर क्लिक करायचं आहे। या बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथे भरपूर साऱ्या ॲनिमेशनच्या टेम्पलेट ऑलरेडी बघायला मिळतील। इथून तुम्ही या ॲपमध्ये बघू शकता किती प्रकारचे ॲनिमेशन आहेत। तर इथे आपल्याला जे ॲनिमेशन पाहिजे ते ॲनिमेशन ॲड करण्यासाठी मोरच्या बटनावर क्लिक करायचं आहे। मोरच्या बटनवर क्लिक केल्याच्यानंतर इथे तुम्हाला टुडेज ट्रेंडिंग ॲनिमेशन आणि खूप सारे प्रकारचे ॲनिमेशन भेटतात। तर इथे तुम्हाला साइड शो या बटनावर क्लिक करायचं आहे। साइड शोवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडं खाली स्क्रोल केल्याच्यानंतर तुम्हाला इथे 6 फोटोचा जो इफेक्ट दिसत आहे त्या इफेक्टवर टच करायचा आहे। मित्रांनो, बघू शकता त्या फोटोवरती कोणता फोटो आहे त्याच फोटोवरती तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे। इथे सिलेक्ट केल्याच्यानंतर तुम्हाला आपले फोटोज इथे ॲड करायचे आहेत। मित्रांनो, तुम्ही इथे तुमचे फोटो ॲड करू शकता, स्वतःचे किंवा कोणाची मित्राचेही ॲड करू शकता। तर मी इथे तुम्हाला डेमोसाठी फोटो ॲड करत आहे। इथे तुम्हाला सिक्वेन्स वाईज फोटो ॲड करायचे आहेत, म्हणजे जो फोटो तुम्हाला सगळ्यात अगोदर शो करायचा आहे तो सगळ्यात अगोदर सिलेक्ट करायचा आहे, आणि जो फोटो तुम्हाला सगळ्यात शेवटला सिलेक्ट करायचा आहे तो सगळ्यात शेवटला सिलेक्ट करायचा आहे। तर तुम्ही जितके जास्त फोटो सिलेक्ट कराल तितके जास्त तुमचा व्हिडिओ खास बनणार आहे। तर इथे तुम्हाला ऑटोच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ते थोडीशी प्रोसेसिंग झाल्याच्यानंतर तुमचा व्हिडिओ रेडी होईल। तर बघू शकता मित्रांनो, किती खास प्रकारचं ॲनिमेशन फक्त एका क्लिकमध्ये झालेलं आहे। तर इथे तुम्हाला एक काम करायचं आहे, तुम्हाला टेक्स्टच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ते ऑलरेडी कूल लिहिलेलं असेल तर तिथे तुम्हाला फक्त एक डॉट द्यायचा आहे। आणि तुम्हाला जर दुसरं काही लिहायचं असेल तर ते लिहू शकता, पण मला इथे आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये एडिटिंग करणार आहोत, त्याच्यामुळे फक्त तुम्हाला इथे एक डॉट द्यायचं आहे की जेणेकरून तिथे कोणताच टेक्स्ट आला नाही पाहिजे। तर इथे तुम्हाला या ॲपचा वॉटरमार्क घालवण्यासाठी एक ॲड बघायची आहे। ती ॲड बघितल्यानंतर तुम्हाला या ॲपचा वॉटरमार्क हटलेला दिसेल। तर मित्रांनो, इथे माझं नेटवर्क स्लो असल्या कारणाने मी ॲड बघू शकत नाही, तुम्ही फक्त ॲड बघून हा वॉटरमार्क घालवायचा आहे। त्यानंतर तुम्हाला नेक्स्टच्या बटनावर क्लिक करून हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा आहे। मित्रांनो, मी हा व्हिडिओ ऑलरेडी गॅलरीमध्ये सेव्ह केलेला आहे। तर आपण आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इथून पुढची एडिटिंग करणार आहोत। तर इथे तुम्हाला अलाइट मोशनचं लेटेस्ट व्हर्जन डाउनलोड करून घ्यायचं आहे आपल्या वेबसाईटवरून। तिथे तुम्हाला लेटेस्ट पोस्टमध्येच लेटेस्ट व्हर्जन भेटून जाईल मोड ॲप अलाइट मोशनचं।
तर इथे तुम्हाला 9:16 हा फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करायचा आहे आणि जर तुमच्या मोबाईलचा रॅम जास्त असेल तर तुम्ही 1080 क्वालिटीमध्ये प्रोजेक्ट तयार करू शकता। तर मी इथे माझ्या मोबाईलच्या क्वालिटीनुसार 720चा एक प्रोजेक्ट क्रिएट करत आहे। प्रोजेक्ट क्रिएट झाल्याच्यानंतर येथे तुम्हाला त्या ॲपने जो आपण फोटो बनवला होता म्हणजे जो व्हिडिओ बनवला होता तो व्हिडिओ आपल्याला इथे ॲड करायचा आहे। तर इथे मी बघा अशा प्रकारे हा व्हिडिओ ॲड केला की एकदम आपल्या रेशोला फिट होऊन जातो, बघू शकता। तर किती खास ॲनिमेशन दिसत आहे। तर हे ॲनिमेशन आपल्याला करण्याअगोदर या सॉन्गला म्यूट करायचं आहे, कारण त्या ॲपमध्ये एक ऑलरेडीच डिफॉल्ट सॉन्ग ॲड झालेलं असतं, ते तुम्हाला सगळ्यात अगोदर म्यूट करायचं आहे। म्यूट केल्याच्या नंतर आपले सॉन्ग 20 सेकंदाचंच आहे, त्याच्यामुळे मी इथे 20 सेकंदाच्या पुढे कट करत आहे। तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही पुढेही कट करू शकता। तर याच्यानंतर मी आपले सॉन्ग ॲड करत आहे। सॉन्गची ही लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर भेटून जाईल, तिथून तुम्ही हे सॉन्ग डाउनलोड करू शकता। तर हेही सॉन्ग मी फक्त 20 सेकंदाच्या पुढे कट करत आहे आणि यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे एक इफेक्ट ॲड करायचा आहे। हा इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून एक ओव्हरले इफेक्ट डाउनलोड करायचा आहे। त्याची लिंक तुम्हाला वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा तुम्ही गुगलवर अलाइट बीस्ट सर्च करू शकता, तिथून तुम्हाला लेटेस्ट पोस्टमधून हा ओव्हरले डाउनलोड करून घ्यायचा आहे। तर सगळ्यात अगोदर हा ओव्हरले तुम्हाला रोटेट करायचा आहे। रोटेट झाल्याच्यानंतर याला तुम्हाला फिल स्क्रीन करायचं आहे, फिल टू स्क्रीन, आणि यानंतर तुम्हाला ब्लेंडिंगवाल्या ऑप्शनवरती जाऊन लाईटनवरती स्क्रीनवरती करून घ्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा ओव्हरले आलेला आहे आणि एक्स्ट्राचा ओव्हरले तुम्हाला कट करून द्यायचा आहे। हा ओव्हरले कट झाल्याच्यानंतर इथे तुम्हाला एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे। हे ॲनिमेशन ॲड करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रीसेट दिलेली आहे आपल्या वेबसाईटवरती, तर तिथून तुम्ही ही प्रीसेट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इन्स्टॉल करायची आहे आणि यानंतर तुम्हाला या प्रीसेटचा फक्त इफेक्टच तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे, कारण हा फॉन्ट मी कस्टम फॉन्ट वापरलेला आहे। हा फॉन्ट कसा ॲड करायचा मी तुम्हाला आता सांगणार आहे। तरी तुम्हाला टेक्स्टच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे जे नाव तुम्हाला लिहायचं आहे ते नाव इथे तुम्हाला टाईप करायचं आहे। तर मित्रांनो इथे आपले टेक्स्ट टाईप झाल्याच्यानंतर या टेक्स्टला तुम्हाला येलो कलर द्यायचा आहे, कारण आपल्याला रेस इफेक्ट येलो कलरवर खूप खास दिसतो। यानंतर तुम्हाला या टेक्स्टमध्ये एक फॉन्ट ॲड करायचा आहे, त्या फॉन्टची लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर भेटून जाईल, तिथून तुम्ही फॉन्ट ॲड करायचा आहे। इथे तुम्हाला व्ह्यू ऑल फॉन्ट करायचा आहे आणि 3 डॉटवर क्लिक केल्यावर इम्पोर्ट फॉन्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला तो फॉन्ट आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे। तो फॉन्ट फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचा की अलाइट मोशनच्या लेटेस्ट व्हर्जनमध्ये सपोर्ट करणार आहे आणि लेटेस्ट व्हर्जनची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम किंवा वेबसाईटवर भेटून जाईल, तिथून तुम्ही लेटेस्ट व्हर्जन डाउनलोड करून घ्या। तर बघू शकता मित्रांनो आपला फॉन्ट आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये सक्सेसफुली ॲड झालेला आहे। तर हा फॉन्ट ॲड झाल्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात अगोदर या टेक्स्टला एंडपर्यंत झूम करायचं आहे, काय अशा प्रकारे। तर हे टेक्स्ट एंडपर्यंत झूम झाल्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे, जो आपण सगळ्यात अगोदर आपल्या प्रीसेटमधून कॉपी केला होता। तर बघू शकता मित्रांनो आपला टेक्स्ट सक्सेसफुली आपल्या व्हिडिओमध्ये ॲड झालेला आहे। तर बघू शकता किती खास प्रकारचं टेक्स्ट ॲनिमेशन देत आहे आपण। तर यानंतर तुम्हाला टेक्स्टच्या खाली एक ओव्हरले ॲड करायचा आहे, म्हणजे एक प्रकारचा शॅडो ॲड करायचा आहे। तर ती तुम्हाला पिंक कलरची शॅडो आहे, त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल। तर ही शॅडो आल्याच्यानंतर या शॅडोला तुम्हाला सगळ्यात अगोदर एंडपर्यंत झूम करायचं आहे आणि थोडीशी एक्सपॅन्ड करून घ्यायची आहे, काही अशा प्रकारे। त्यानंतर तुम्हाला या शॅडोला आपल्या PNGच्या खालती ॲड करायची आहे की जेणेकरून आपली PNG जास्त ब्राईट दिसेल। तर इथे तुम्हाला लॉंग प्रेस करायचं आहे शॅडोवरती आणि आपल्या PNGच्या खालती न्यायचं आहे। तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ किती खास दिसत आहे। तर मित्रांनो यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट करून द्यायचं। मित्रांनो जर तुम्हाला वेबसाईटवरून मटेरियल किंवा ॲप डाउनलोड करताना कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या कमेंटचा नक्की रिप्लाय देईन। आणि मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। धन्यवाद।